गुड मॉर्निंग स्टुडंट्स. ओके, लास्ट लेक्चरला आपण लॉजिक चॅप्टर स्टडी केलेला आणि डिफरन्शिएशन चॅप्टर स्टार्ट केला होता. त्यामध्ये डिफरन्शिएशन, कंपोजिट फंक्शन ऑफ डिफरन्शिएशनचे प्रॉब्लेम्स आणि डेफिनेशन स्टडी केले. ओके, टुडे वी विल डिस्कस अबाउट डेरिव्हेटिव्ह ऑफ इनव्हर्स फंक्शन. ओके, याची डेफिनेशन लास्ट लेक्चरला पाहिलेली. व्हॉट इज इनव्हर्स फंक्शन? So definition for that, let y is equals to f of x is a differentiable function of x such that inverse function x is equals to f inverse of y is exists. Then x is a differentiable function of y. Then dx upon dy is equals to 1 upon dy upon dx, where dy upon dx is not equals to 0. ही डेफिनेशन लास्ट लेक्चरला डिस्कस केलेली होती. बरोबर. तुमचं फंक्शन काय असतं? y is equals to f of x हे फंक्शन असतं, राईट. मग आपण डेरिव्हेटिव्ह कोणाचे डेरिव्हेटिव्ह करतो? फंक्शनचे. एखादं फंक्शन असलं पाहिजे की त्याची डेरिव्हेटिव्ह आपल्याला डिराईव्ह करता आली पाहिजे, राईट. सो y इज इक्वल्स टू f ऑफ x हे फंक्शन असेल. सपोज y इज इक्वल्स टू 2x प्लस 9 हे फंक्शन आहे, राईट. याचे डेरिव्हेटिव्ह आपल्याला डिफाईन करायचे, फाइंड आउट करायचे बाय युजिंग फॉर्म्युलेचा यूज करून डेरिव्हेटिव्ह डिराईव्ह करणार आपण, बरोबर. मग हा जो आहे ते कोणाचं फंक्शन आहे? x. सो याला डिफरन्शिएट करणार विथ रिस्पेक्ट टू x. इनवर्स मध्ये आपण काय फाइंड आउट करतो? dx अपॉन dy. इनवर्स मीन्स dx अपॉन dy. दॅट मीन्स x इज अ फंक्शन ऑफ y. x कोणाचं फंक्शन असणार आहे? y चं. दॅट इज x इज इक्वल्स टू f इनवर्स ऑफ y, बिकॉज y इज इक्वल्स टू f ऑफ x. सो x हे कोणाचं फंक्शन असणार आहे? y चं. बट ते कसं फंक्शन असणार आहे? इनवर्स फंक्शन असणार आहे. सो y इज इक्वल्स टू 2x प्लस 9. दॅट इज y इज अ फंक्शन ऑफ x. देन वी डिफरन्शिएट x y with respect to x. x ने डिफरन्शिएट करणार. सो y ची डेरिव्हेटिव्ह येईल dy अपॉन dx, राईट. सो 2x ची डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे? 2 प्लस 9 इज अ कॉन्स्टंट. सो कॉन्स्टंट ची डेरिव्हेटिव्ह 0. सो dy अपॉन dx इज 2, राईट. dy अपॉन dx काय येईल? 2. But we have to find dx upon dy. So by using definition of inverse function, dx upon dy is nothing but 1 upon dy upon dx, where dy upon dx is not equals to 0. हा 0 नको आहे. dy upon dx हा 0 नको आहे. So dx upon dy is 1 upon 2. डिराईव्ह करताना तुम्हाला विचारतात काय क्वेश्चन मध्ये? dx upon dy डिफरन्शिएट x विथ रिस्पेक्ट टू y हे विचारतात तुम्हाला इनव्हर्स फंक्शन मध्ये. मग या टाईपचे प्रॉब्लेम कसे करू ना? जसे आपण कंपोजिट फंक्शन मध्ये dy अपॉन dx फाइंड आउट केला, सेम टाईपने इथेही सॉल्व्ह करणार इनव्हर्स फंक्शन मध्ये. फक्त dy अपॉन dx डिराईव्ह केल्यानंतर ना इनव्हर्स फंक्शनचे डेफिनेशन यूज करणार. सो इनव्हर्स फंक्शनचे डेफिनेशन काय? dx अपॉन dy which is equals to 1 upon dy upon dx. So dy upon dx घेतलाय तो राईट डाऊन करणार, where dy upon dx is not equals to 0. इनव्हर्स फंक्शनचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना तिथे डेफिनेशन यूज करायची बाय डेफिनेशन ऑफ इनव्हर्स फंक्शन. ओके, त्याच्या करस्पॉन्डिंग प्रॉब्लेम पाहू म्हणजे तुम्हाला समजून जाईल. सो एक्सरसाइज 3.2 च्या करस्पॉन्डिंगचे एक्झाम्पल्स पहा. फर्स्ट exercise 3.2, question number first, find the rate of change of demand. Find the rate of change of demand. Find the rate of change of demand x of a commodity. X of a commodity. Rate of change of demand of a commodity with respect to its price. With respect to its price. Its price y. If first function घ्या, y is equals to 18x plus log of x minus 4. 18x plus log of x minus 4. ओके, क्वेश्चन काय पहा अगोदर? फाइंड द रेट ऑफ चेंज ऑफ डिमांड. डेरिव्हेटिव्ह म्हणजे काय असते? रेट ऑफ चेंज ऑफ सम फंक्शन. एका फंक्शन मध्ये जर चेंज केला सायमल्टेनियस दुसऱ्या फंक्शन मध्ये चेंज होणार. ओके, सो रेट ऑफ चेंज ज्यावेळेस रेट ऑफ चेंज मार्जिनल हा वडील रेट ऑफ चेंज ऑल्सो
मार्जिनल, मार्जिनल हे जर वर्ड्स आले तर त्यावेळेस काय करणार, डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करणार. रेट ऑफ चेंज मीन्स डेरिव्हेटिव्ह, मार्जिनल मीन्स डेरिव्हेटिव्ह. हे जे वर्ड्स आले तर त्यावेळेस तिथे आपण डिफरन्शिएट जे काय फंक्शन असेल ते फंक्शनची काय घेणार, डेरिव्हेटिव्ह. मार्जिनल जरी वर्ड आला, कारण की तुम्हाला ऍप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह मध्ये ही कन्सेप्ट आहे पुन्हा, मार्जिनल डिमांड, ओके, मार्जिनल सप्लाय, ह्याच्या कन्सेप्ट आहे ते पण नेक्स्ट चॅप्टर मध्ये असतील. मार्जिनल वर्ड आला की डेरिव्हेटिव्ह घेणार जे काय फंक्शन असेल त्या फंक्शनची. ओके, आता इथे फंक्शन काय, फाइंड द रेट ऑफ चेंज ऑफ डिमांड एक्स, म्हणजे डिमांड हे फंक्शन कशाचं आहे, एक्सचं. एक्स हे फंक्शन रिलेटेड टू डिमांड ऑफ ए कमोडिटी विथ रिस्पेक्ट टू प्राइस. प्राइस कोणाचं फंक्शन आहे, वाय या फंक्शनचं फंक्शन काय, प्राइस. म्हणजे काय फाइंड आउट करायचे, रेट ऑफ चेंज ऑफ एक्स विथ रिस्पेक्ट टू वाय. म्हणजे काय फाइंड आउट करायचंय, डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स विथ रिस्पेक्ट टू वाय. काय फाइंड आउट करायचंय, डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स विथ रिस्पेक्ट टू वाय, बट वाय इज अ फंक्शन ऑफ एक्स. म्हणजे इथे काय फाइंड आउट करावं लागेल, डीवाय बाय डीएक्स. वाय इज अ फंक्शन ऑफ एक्स, so differentiate y with respect to x and then use definition of inverse function. Okay, so first write down given function, that is let y is equals to 18x plus log of x minus 4. Differentiate this function with respect to x. Differentiate with respect to x. So derivative of y becomes dy by dx, which is equals to d by dx of this function, that is 18x plus log of x minus 4. Okay, then derivative separate out kara. Derivative of addition. Derivative of u plus v is nothing but derivative of u plus derivative of v. So derivative of y with respect to x. Derivative separate out kara. Derivative of 18x plus derivative of log of x minus 4 plus derivative of d by dx of log of x minus 4. Okay, so derivative of 18x, 18 is a scalar which is multiplied by x. So derivative of x is a derivative कोणाची घेणार, फक्त x ची. x ची derivative काय असणार आहे, 1. So 18 plus log of something is 1 upon something. Derivative of log, बाजूला derivative लिहून देते होता. Derivative of x, f of x, and here f dash of x. x ची derivative 1, x square ची derivative 2x. Then x raised to n ची derivative n x raised to n minus 1. Derivative of log x is 1 upon x. Derivative of e raised to x is e raised to x. Derivative of a raised to x is a raised to x into log of a. Then derivative of 1 upon x is minus 1 upon x square. Okay, here derivative is sufficient. Now put it, derivative of log of x minus 4. Log of something is 1 upon something. Derivative of log x is 1 upon x minus 4 and then multiply derivative of x minus 4. त्या x minus 4 च्या derivative ने multiply करणार. Okay, so d by ही derivative कोणाची घेतली, log ची derivative घेतली फक्त. Log of something is 1 upon something and then multiply by derivative of something, that is जे काय function असेल त्या फंक्शनच्या डेरिव्हेटिव्ह ने मल्टिप्लाय करणार, that is d by dx of x minus 4. Now 18 as it is ठेवा, that is 18 plus 1 upon x minus 4. Derivative of x is 1 and derivative of 4 is 0, that is 1 minus 0 is nothing but 1 and some number is multiplied by 1 is that number, that is 18 plus 1 upon x minus 4. Now base same करायचा, सगळ्यांना येत असेल base same करता, that is 18 into x minus 4 upon plus 1 upon x minus 4, that is this is 18x minus 4, that is 18x minus 18 4 is 72 plus 1 upon x minus 4, which is equals to 18x minus 72 plus 1 is minus 71 upon x minus 4. This is dy by dx. This is dy by dx, but we have to find differentiate x with respect to y. We obtain dy by dx. Now differentiate. Now y is equals to dy by dx. Then by definition of inverse function, by definition of inverse function,
इनव्हर्स फंक्शनचे डेफिनेशन यूज करा. What is definition of inverse function? Derivative of x with respect to y, which is equals to 1 upon dy by dx, where dy by dx is not equals to 0. This is definition of inverse function. Then we obtain dy by dx, put this value, that is 18x minus 71 upon 18x minus 71 upon x minus 4. But we know that denominator be the numerator. Denominator जर denominator असेल तर त्याचं काय असतं न्यूमरेटर. म्हणजेच 2 upon 4 upon 6 यालाच कसं राईट डाऊन करता येईल 2 into 6 upon 4. हा डिनॉमिनेटरचा पण काय असणार आहे डिनॉमिनेटर, तो काय असतो न्यूमरेटर. म्हणजेच हा x minus 4 कुठे जाईल वरती न्यूमरेटरला. दॅट इज x minus 4 upon 18x minus 71. This is dx upon dy. Therefore, this is dx upon dy. Therefore, the rate of काय विचारले क्वेश्चन मध्ये find the rate of change. तो ते जे काय विचारले ते कन्क्लूजन मध्ये राईट डाऊन करा. Therefore, the rate of change of demand. काय विचारलेले rate of change of demand with respect to price is dx upon dy is equals to x minus 4 upon 18x minus 71. जे काय विचारले क्वेश्चन मध्ये ते पुन्हा फायनल कन्क्लूजन मध्ये राईट डाऊन करा. त्याचा कंप्लीट आन्सर असेल तर त्या क्वेश्चनचे फुल मार्क्स मिळतील. क्वेश्चन तुम्हाला समजला असेल काय विचारले ते. रेट ऑफ चेंज म्हणजे काय करणार डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करणार विथ रिस्पेक्ट टू कोणतं फंक्शन दिलेलं आहे ते पाहणार राईट. मग आन्सर मध्ये काय करणार फर्स्ट राईट डाऊन द गिवन फंक्शन. जे काय फंक्शन दिले ते राईट डाऊन करणार. त्याला डिफरन्शिएट कोणतं फंक्शन कोणाचं फंक्शन आहे ते पाहणार. तिथे दिसतंय तुम्हाला y इज द फंक्शन ऑफ x म्हणजे y इज इक्वल्स टू पुढे सगळे कोणते फंक्शन दिलेले आहेत x चे. सो y इज द फंक्शन ऑफ x. y कोणाचं फंक्शन आहे x म्हणजे याचं फंक्शन असेल त्याने डिफरन्शिएट करणार. Then we obtain dy by dx. सायमल्टेनियसली बाजूला डेरिव्हेटिव्ह दिलेले आहेत. तुम्हाला जर एखाद्याला माहित नसतील डेरिव्हेटिव्ह की टीचरनी कुठे घेतलेले डायरेक्ट डेरिव्हेटिव्ह कुठून दिलेले आहेत तर तुम्हाला सायमल्टेनियस दिसतील फॉर्म्युले साइड बाय साइड. तुम्हाला नाही कळलं तर बाजूला पहा की हे मॅडमने फॉर्म्युलांवरनं घेतलेले. जरी एखाद्याला 11च्या कन्सेप्ट क्लिअर नसतील तरी त्यांनी इथे साईडला पाहिलं की बाबा हा याची डेरिव्हेटिव्ह ही आहे तर मग इथे सबस्टिट्यूट केलेली आहे. सो डेरिव्हेटिव्ह ह्या बेसिक डेरिव्हेटिव्हच्या फॉर्म्युले तुम्हाला सगळ्यांना माहित असले पाहिजे. ऍटलीस्ट एवढे तरी फॉर्म्युले सगळ्यांचे पाठ असले पाहिजे. तुम्हाला डेरिव्हेटिव्ह मध्ये काही डाऊट्स येणार नाही. ओके सो डीवाय बाय डीएक्स ऑब्टेन केला. देन आपल्याला विचारले काय dx अपॉन dy डिफरन्शिएट x विथ रिस्पेक्ट टू y. सो बाय डेफिनेशन ऑफ इनव्हर्स फंक्शन ते इनव्हर्स फंक्शनचे डेफिनेशन ते अप्लाय करा. सो तुम्हाला काय मिळेल dx अपॉन dy. सो लास्ट कन्क्लूजन घ्या की काय विचारलेले तुम्हाला फाइंड द रेट ऑफ चेंज ऑफ डिमांड विथ रिस्पेक्ट टू प्राइस. Therefore, the rate of change of demand with respect to price is dx upon dy is equals to x minus 4 upon 18x minus 71. Okay, समजलं असेल. नेक्स्ट प्रॉब्लेम पहा होता. सेम प्रॉब्लेम असेल पुढचा पहा. फाइंड द मार्जिनल फाइंड. नेक्स्ट एक्झाम्पल. Find the marginal demand. Find the marginal demand. Find the marginal demand of a commodity. Of a commodity. Find the marginal demand of a commodity where demand is x. Where demand is x and price is y. Demand is x and price is y. Then find first one y is equals to x e raised to minus x plus 7. X e raised to minus x plus 7. Okay. का पुन्हा क्वेश्चन काय विचारलेला आहे फाइंड the marginal demand. अगेन काय विचारलेले मार्जिनल. सो मार्जिनल वर्ड आल्यावर काय करणार पुन्हा डेरिव्हेटिव्ह. मार्जिनल रेट ऑफ चेंज हे जे वर्ड आले
तर तिथे डिफरन्शिएशन असणार आहे, म्हणजेच डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करावं लागेल. मग कोणाची फाइंड आउट करायची? मार्जिनल डिमांड ऑफ कमोडिटी वेअर डिमांड इज एक्स, म्हणजे डिमांड फंक्शन काय आहे? एक्स व्हेरिएबलचं, अँड प्राइस इज वाय, म्हणजे अगेन काय फाइंड आउट करायचे? डिफरन्शिएट एक्स विथ रिस्पेक्ट टू वाय. अगेन काय फाइंड आउट करायचे? डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स विथ रिस्पेक्ट टू वाय, बट फंक्शन कसं दिलेलं आहे? वाय इज इक्वल टू एक्स, फंक्शन ऑफ एक्स, मीन्स वाय इज अ फंक्शन ऑफ एक्स. वाय कोणाचं फंक्शन आहे? एक्सचं. पुढे जे काय व्हेरिएबल आहे ते काय असणार आहे? एक्स मध्ये, म्हणजे वाय कोणाचं फंक्शन असणार? एक्स. मग याच्यावर मला dx अपॉन dy फाइंड आउट करता येईल का लगेच? नाही. अगोदर काय फाइंड आउट करावं लागेल? dy अपॉन dx हे फाइंड आउट करता येईल. आणि देन बाय डेफिनेशन ऑफ इनवर्स फंक्शन dx अपॉन dy ऑब्टेन करायचा. ओके, सो आता कसं ऑब्टेन करणार पहा. अगेन राईट गिवन फंक्शन दॅट इज लेट y इज इक्वल्स टू x e raised to minus x plus 7. Okay, x e raised to minus x plus 7. Now, आता इथे x into e raised to x आहे, म्हणजे इथे काय प्रोडक्ट आहे दोन्ही फंक्शन. हे x अल्जेब्राइक फंक्शन e raised to minus x हे एक्सपोनेन्शियल फंक्शन. ओके, एक्सपोनेन्शियल इवन इनवर्स फंक्शन. सो हे दोन्ही फंक्शन आहे x चे, आणि दोन फंक्शनचं काय केलेलं आहे इथे? प्रोडक्ट. या डॉटचा मिनिंग काय असतो? प्रोडक्ट. मग इथे डेरिव्हेटिव्हचा u इंटू v रूल यूज करावा लागेल. व्हॉट इज डेरिव्हेटिव्ह प्रोडक्ट रूल ऑफ डिफरन्शिएशन? दॅट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ d by dx of y is equals to u into v जर असेल, y is equals to u into v जर असेल, तर हा प्रोडक्ट रूल काय असतो डेरिव्हेटिव्हचा? dy by dx is equals to u into डेरिव्हेटिव्ह ऑफ v, बाजूला लिहिते पहा, डेरिव्हेटिव्ह ऑफ if y is equals to u into v, then प्रोडक्ट रूल असेल तर प्रोडक्ट रूल काय डेरिव्हेटिव्हचा? dy by dx is equals to u हे फंक्शन ऍज इट इज ठेवणार, डेरिव्हेटिव्ह कोणाची घेणार? y ची, dv बाय dx प्लस आता v फंक्शन ऍज इट इज ठेवा आणि डेरिव्हेटिव्ह कोणाची घेणार? u ची, du बाय dx. ओके, म्हणजे इथे तुम्हाला प्रोडक्ट रूल यूज करावा लागणार आहे. सो डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x, differentiate with respect to x, so derivative of y becomes dy by dx. dy by dx is equals to d by dx of x into e raised to minus x plus 7. Again इथे डेरिव्हेटिव्ह सेपरेट करा. सपोज दिस इज u फंक्शन, दिस इज v फंक्शन, आणि दोन्ही फंक्शनची काय ऍडिशन. सो डेरिव्हेटिव्हचा u प्लस v रूल यूज करा. दोघांचे डेरिव्हेटिव्ह सेपरेट आउट करा. डेरिव्हेटिव्ह ऑफ x e raised to minus x plus d by dx of 7. नाव इथे प्रोडक्ट रूल यूज करावा लागेल. आता प्रोडक्ट रूल डेरिव्हेटिव्ह ऑफ u इंटू v, इथे दोन फंक्शन आहे, या दोन फंक्शनची काय मल्टिप्लिकेशन. सो यूज हे प्रोडक्ट रूल अँड डेरिव्हेटिव्ह ऑफ 7. 7 इज अ कॉन्स्टंट आणि कॉन्स्टंटचे डेरिव्हेटिव्ह काय असते? 0. कॉन्स्टंट सपोज k बी द कॉन्स्टंट, सो कॉन्स्टंटचे डेरिव्हेटिव्ह काय असणार? 0. ओके, सो ह्या फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह काय असणार? 0, आणि या फंक्शन साठी काय करणार? u इंटू v अप्लाय करणार. दॅट इज dy by dx which is equals to dy by dx is equals to x as it is ठेवा. Suppose this is u and this is v. u into v रूल अप्लाय करा. फर्स्ट फंक्शन as it is ठेवा, that is x as it is ठेवा. डेरिव्हेटिव्ह कोणाची घेणार? e raised to minus x ची प्लस. नाव आता e raised to minus x as it is ठेवा, डेरिव्हेटिव्ह कोणाची घेणार? x ची, that is e raised to minus x into d by dx of x. ओके, u into v रूल वापरलाय, ही डेफिनेशन यूज केली. डेरिव्हेटिव्हचा प्रोडक्ट रूल यूज केलाय. फर्स्ट फंक्शन ऍज इट इज ठेवलं, पुढच्या फंक्शनची डेरिव्हेटिव्ह घेतली, प्लस v ऍज इट इज ठेवला, आता कोणाची डेरिव्हेटिव्ह घेतली? x ची डेरिव्हेटिव्ह घेतली. राईट, सो हा रूल यूज केला, सायमल्टेनियस तुम्हाला दिसला असेल. नाव आता x e raised to x, e raised to minus x आहे, बट e raised to x ची डेरिव्हेटिव्ह काय? e raised to x ऍज इट इज राहणार. सो आणि डेरिव्हेटिव्ह ऑफ 7, 7 इज अ कॉन्स्टंट, सो कॉन्स्टंटची डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे? 0 प्लस 0 प्लस 0, बिकॉज 7 इज अ कॉन्स्टंट अँड डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट इज 0. सो e raised to minus x, e raised to minus x ची डेरिव्हेटिव्ह काय असणार? e raised to minus x. आता मायनस एक्स ची डेरिव्हेटिव्ह ने काय करणार? मल्टिप्लाय. e raised to x ची डेरिव्हेटिव्ह घेतली, e raised to x, बट इथे e raised to काय? मायनस एक्स, सो मायनस एक्स ची डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे? 1 -1 d by dx of minus x प्लस
e raised to minus x as it is ठेवला. डेरिव्हेटिव्ह ऑफ x is 1. x ची डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे 1 into 1 which is equals to हा डेरिव्हेटिव्ह ऑफ मायनस x ची डेरिव्हेटिव्ह काय असणार 1 मायनस साइन as it is राहणार. सो मायनस x e raised to minus x डेरिव्हेटिव्ह ऑफ x काय असते 1 आणि मायनस साइन as it is प्लस e raised to minus x. या दोघांमधून e raised to minus x कॉमन काढता येईल. सो e raised to minus x इन ब्रॅकेट अगोदर 1 लिहा प्लस साइन अगोदर लिहा मायनस साइन नंतर न लिहा. सो e raised to minus x म्हणजे असं राहिले तुमचं मायनस x प्लस 1. त्याला असंही राईट डाऊन करता येईल e raised to minus x इन ब्रॅकेट 1 मायनस x. 1 अगोदर घेतला मायनस x नंतर न लिहिला. सो e raised to minus x कॉमन घेतला ह्या दोघांमधून आणि ब्रॅकेट मध्ये काय राहिले मायनस x प्लस याचं कोएफिशिएंट काय असेल 1. याला आल्सो राईट डाऊन 1 मायनस x. दिस इज dy by dx. But we have to find dx upon dy. So by definition of inverse function, dx upon dy, which is nothing but 1 upon dy upon dx, where dy upon dx not equals to 0. This is definition of inverse function. So put this definition, dy by dx in this definition. Therefore, dx upon dy is equals to 1 upon e raised to minus x in bracket 1 minus x. Okay. But हा e raised to minus x आहे याला जर वरती घेतला तर त्याची पॉवर काय होईल प्लस. सगळ्यांना माहिती e raised to minus x स्क्वेअर जर असेल तर हा जर x स्क्वेअर न्यूमरेटरला नेला तर त्याची पॉवर काय होते प्लस. म्हणजेच काय होईल e raised to minus x ला मी जर न्यूमरेटरला घेतला तर त्याची पॉवर काय होईल प्लस e raised to x upon 1 minus x. This is dx upon dy. Right conclusion, that is the marginal demand. Therefore marginal demand is dx upon dy is equals to e raised to x upon 1 minus x. मार्जिनल डिमांड जे विचारले ते राईट डाऊन करणार. दिस इज कन्क्लुजन. इथं कंप्लीट आन्सर दिलं तर तुम्हाला कंप्लीट मार्क्स मिळतील त्या क्वेश्चन. ऑल्सो नेक्स्ट एक्झाम्पल पहा. नेक्स्ट फंक्शन दॅट इज y इज इक्वल्स टू नेक्स्ट वन y is equals to x plus 2 upon x square plus 1. x plus 2 upon x square plus 1. अगेन हेच विचारले मार्जिनल डिमांड फाइंड आउट करायचे. राईट y फंक्शन दिलेलं y फंक्शन राईट डाऊन करणार. लेट y is equals to x plus 2 upon x plus 1. Now again y is a function of x. y कोणाचं फंक्शन आहे x. So differentiate y with respect to x. Differentiate with respect to x. Now आता इथे डेरिव्हेटिव्हचा u upon v रूल यूज करावा लागेल. डेरिव्हेटिव्हचा u upon v रूल, दॅट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ u upon v. सपोज y इज इक्वल्स टू u upon v जर असेल तर या फंक्शनची डेरिव्हेटिव्ह कशी घेणार. डेरिव्हेटिव्ह ऑफ y with respect to x is equals to v into d by dx of u minus u into d by dx of v upon v square. This is derivative u upon v रूला डेरिव्हेटिव्ह. ओके u upon v. v ने v as it is ठेवणार. डेरिव्हेटिव्ह कोणाची घेणार u ची. देन u as it is ठेवा. डेरिव्हेटिव्ह कोणाची घेणार v. दोघांमध्ये काय असणार मायनस साइन अपॉन डिनॉमिनेटरला जे फंक्शन असेल त्या फंक्शनचा काय घेणार स्क्वेअर घेणार. राईट. सो तो रूल इथे यूज करा. सो डिफरेंशिएट विथ रिस्पेक्ट टू x. Derivative of y with respect to x is equals to, suppose this is u function and this is v function. v as it is ठेवा म्हणजे x plus 1 as it is राहील. डेरिव्हेटिव्ह कोणाची घेणार x plus 2 ची. x स्क्वेअर आहे ती x स्क्वेअर plus 1 plus 2. Now minus sign राहील minus u as it is ठेवा आता u x plus 2 into d by dx of v. v is x square plus 1 upon v square. v is x square plus 1.
u is, suppose this is u, x plus 2 is u and x square plus 1 is with the v. Now use derivative of u upon v rule. That is v as it is ठेवला, x square plus 1 as it is ठेवा, derivative x plus 2 ची घ्या, minus x plus 2 as it is ठेवा, derivative कोणाची घेणार, v ची. ओके, आपण काय केलं, x square plus 1. Now x square plus 1 आता derivative घ्या, therefore dy by dx is equals to x square plus 1 into derivative of x plus 2. Derivative of x is 1 and derivative of 2 is a constant. Constant derivative असेल 0, so इथे करायले 1 minus x plus 2 as it is ठेवा, derivative कोणाची घेणार, x square ची. x square ची derivative काय आहे, 2x. Derivative of x square is 2x and constant, 1 is constant. Constant derivative again 0 plus 0 upon v square. V square is x square plus 1 bracket square upon v square. Now x square plus 1 into 1. कोणत्याही नंबरने 1 ला मल्टिप्लाय केलं तर आन्सर काय राहतो, तोच नंबर राहतो. म्हणजे x square plus 1 minus x plus 2 into 2x. या 2x ने या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करा. So 2x into x is 2x square. 2x into 2, 2x into 2 is 4x upon x square plus 1 bracket square. Now ह्या ब्रॅकेटच्या बाहेर मायनस साइन आहे. ज्यावेळेस मायनस साइन येईल त्यावेळेस त्याच्या पुढचे जे काय संख्या असेल किंवा जे काय फंक्शन असेल त्याला ब्रॅकेट घाला, जेणेकरून तुमचा आन्सर कधी चुकणार नाही. मी आता ह्या ब्रॅकेटला ह्या मायनसने मल्टिप्लाय करा. जर मायनसने मल्टिप्लाय केले तर त्या ब्रॅकेट मध्ये जे काय साइन असेल ते चेंज होतील. सो जिथे मायनस आहे तिथे प्लस होईल, जिथे प्लस आहे तिथे मायनस होईल. सो एक्स स्क्वेअर प्लस 1 नाउ मल्टिप्लाय बाय मायनस साइन, दॅट इज मायनस 2x square minus 4x upon x square plus 1 bracket square. बेसिक रूल आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. 2x ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करा, मल्टिप्लिकेशन केल्यानंतर ना मायनसने मल्टिप्लाय करा, कधी आन्सर चुकणार नाही. सो x square minus 2x square ह्या दोघांची सबट्रॅक्शन होईल, त्याला प्लस साइन याला मायनस साइन, दोघांची सबट्रॅक्शन 2x minus 1 is x राहिले, फक्त 1 राहिले. बट मायनस बिगेस्ट नंबरचं साइन देणार म्हणजे मायनस एक्स स्क्वेअर राहील, मायनस 4x प्लस 1 अपॉन एक्स स्क्वेअर प्लस 1 ब्रॅकेट स्क्वेअर. राईट, नाउ मला एक्स स्क्वेअर जी हायेस्ट पॉवर असते त्या हायेस्ट पॉवरला ऑलवेज पॉझिटिव्ह ठेवण्याचा ट्राय करायचा. ट्राय टू कीपिंग बिगेस्ट नंबर, बिगेस्ट पॉवर ॲज अ सेम पॉझिटिव्ह साईड. म्हणजे काय असलं पाहिजे, पॉझिटिव्ह साईन ठेवायचा प्रयत्न करायचा याला. तो याला जर पॉझिटिव्ह ठेवायचा असेल तर मला यातून काय करावं लागेल, मायनस साइन बाहेर काढावं लागेल. म्हणजे मायनस इन ब्रॅकेट एक्स स्क्वेअर प्लस 4x प्लस मायनस, आता प्लसच्या जागी काय होईल मायनस. ज्यावेळेस मी यातून मायनस साइन कॉमन घेणार त्यावेळेस आतले सगळे साईड चेंज होतील. दॅट इज मायनस 1 अपॉन एक्स स्क्वेअर प्लस 1 ब्रॅकेट स्क्वेअर. दिस इज dy बाय dx. दिस इज dy बाय dx. बट वी हॅव टू फाइंड, काय फाइंड आउट करायचं आपल्याला, एक्स स्क्वेअर प्लस 4x मायनस 1. ओके, बट वी हॅव टू फाइंड dx upon dy. So by definition of inverse function, by definition of inverse function, dx upon dy is nothing but 1 upon dy by dx, where dy by dx is not equals to 0. By definition of inverse function, therefore marginal demand is dx upon dy is equals to 1 upon dy upon dx is minus x square plus 4x minus 1 upon x square plus 1 bracket square. But we know that denominator with the numerator. डिनॉमिनेटरचा डिनॉमिनेटर काय असतो, न्यूमरेटर. सो डिनॉमिनेटरला जी काय टर्म असेल खाली ती कुठे जाईल, न्यूमरेटरला. आणि हे जे काय मायनस साइन आहे ते कुठे घेणार आपण, न्यूमरेटरला. लास्ट लेक्चरला सांगितलंय मी, डिनॉमिनेटरला जर मायनस साइन असेल तर ते आयदर मिडलला तरी ठेवायचं किंवा न्यूमरेटरला देऊन टाकायचं. म्हणजे ते आन्सर काय येईल, एक्स स्क्वेअर प्लस 1 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस साइन द्या, मायनस अपॉन एक्स स्क्वेअर प्लस 4x minus 1. This is dx upon dy. This is dx upon dy. That is marginal demand.
हे जे काय मायनस साईन आहे ते कुठे दिले, न्यूमरेटरच्या टर्म्सला दिले, आणि डिनॉमिनेटरचा डिनॉमिनेटर काय असतो, न्यूमरेटर. ओके, दिस इज dx अपॉन dy, दॅट इज मार्जिनल डिमांड. ओके, आय थिंक इनव्हर्स फंक्शन सगळ्यांना समजलं असेल. इनव्हर्स फंक्शनचे प्रॉब्लेम कंपोजिट फंक्शनचे जे पद्धतीने प्रॉब्लेम सॉल्व्ह केले त्याचप्रमाणे करायचे, फक्त डेफिनेशन यूज करायचे इनव्हर्स फंक्शन. ना आता आपण कॉम्पोजिट फंक्शन पाहिले फर्स्ट लेक्चरला, कॉम्पोजिट फंक्शन. देन सेकंड लेक्चरला, दॅट इज आजच्या लेक्चरला काय पाहिले, इनव्हर्स फंक्शन, डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉम्पोजिट फंक्शन, डेरिव्हेटिव्ह ऑफ इनव्हर्स फंक्शन. नेक्स्ट वन आहे डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉगॅरिथमिक फंक्शन. डेरिव्हेटिव्ह ऑफ, नेक्स्ट कॉन्सेप्ट, डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉगॅरिथमिक फंक्शन. डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉगॅरिथमिक फंक्शन. ना लॉग काय यूज करावं लागतं आपल्याला जर फंक्शन मध्ये लॉगॅरिथमिक काय यूज करावं लागतं. आता इनव्हर्स कळायला असेल की इनव्हर्स फंक्शन काय यूज करावं लागलंय, किंवा कॉम्पोजिट फंक्शन असेल तर कॉम्पोजिट फंक्शन काय यूज करावं लागले, का तिथे चेन रूल यूज करावा लागतो, कारण की ते प्रोडक्ट रूलने किंवा यू अपॉन यू रूलने ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येत नाही, तिथे कॉम्पोजिट फंक्शनच यूज करावं लागतं, म्हणजे चेन रूल यूज करावा लागतो. इनव्हर्स फंक्शन मध्ये काय करावं लागतं, आपण जनरली डीवाय अपॉन डीएक्स फाइंड आउट करतो, पण विचारलेलं काय असतं, डीएक्स अपॉन डीवाय हा क्वेश्चन मध्ये विचारलेला असतो, म्हणून आपल्याला इनव्हर्स फंक्शन तिथे यूज करावं लागतं. ना लॉगॅरिथमिक फंक्शन मध्ये काय करावं लागेल, का डेरिव्हेटिव्ह मध्ये लॉगॅरिथम काय यूज करावं लागेल, तर पहा अगोदर लॉग काय यूज करायला लागेल. सपोज 3 साइडचे एक्झाम्पल पहा. सपोज एक्स स्क्वेअर, 2x आणि x. मी काय केले, फक्त इथे एक्स ची काय घेतलेली पॉवर 2 घेतलेली, इथे काय केले 2 ची पॉवर x घेतलेली, आणि ह्या तिसऱ्या एक्झाम्पल मध्ये काय केले x ची पॉवर x घेतलेली. लॉगॅरिथम काय यूज करायचंय पहा, बेसिक आहे एक्स स्क्वेअर. आता याची जर डेरिव्हेटिव्ह काढली, सपोज हे जे फंक्शन आहे माझं, बरोबर, एक्स स्क्वेअर वाय इज इक्वल्स टू एक्स स्क्वेअर, इथे डेरिव्हेटिव्ह काय यूज करायचे, म्हणजे लॉगॅरिथम काय यूज करायचे ह्या टाइपच्या प्रॉब्लेम्स मध्ये पहा. डेरिव्हेटिव्ह मध्ये ह्याची जर डेरिव्हेटिव्ह घेतली तर एक्स स्क्वेअर ची डेरिव्हेटिव्ह काय येईल 2x, हे तुम्ही इझी वेने फाइंड आउट करू शकता, बरोबर. इथे 2 आहे, म्हणजे हा 2 काय कॉन्स्टंट, कॉन्स्टंटची पॉवर काय व्हेरिएबल, इथे व्हेरिएबलची पॉवर काय होती कॉन्स्टंट, हा एक्स काय व्हेरिएबल, आणि हे एक्स काय 2 काय कॉन्स्टंट. व्हेरिएबल म्हणजे काय फंक्शन आहे, फंक्शनचं काय घेतलेलं आहे, फंक्शन रेस टू कॉन्स्टंट घेतलेलं आहे, इथे कॉन्स्टंट रेस टू फंक्शन घेतलेलं आहे, राईट. इथे काय केलेलं आहे फंक्शनची पॉवर घेतलेली आहे, म्हणजे फंक्शन रेस टू कॉन्स्टंट. इथे काय घेतलेलं आहे कॉन्स्टंटची पॉवर काय घेतलेली आहे फंक्शन एक्स काय अल्जेब्राइक फंक्शन आहे. ओके, मग 2x ची डेरिव्हेटिव्ह माहिती आहे सगळ्यांना, a ची जी डेरिव्हेटिव्ह असेल तीच 2x ची वापरणार, म्हणजे 2x ची डेरिव्हेटिव्ह काय असेल 2x इंटू लॉग ऑफ 2, बरोबर. हे दोन्ही फंक्शनची डेरिव्हेटिव्ह तुम्ही इझी वेने फाइंड आउट करू शकता. बट x इथे काय करणार, याच्यासाठी काय फॉर्म्युला आहे का, नाही. डेरिव्हेटिव्ह मध्ये याच्यासाठी आहे का काही फॉर्म्युला, नाही. हे दोघांचे जसे इझी वेने फाइंड आउट केलं तसं x साठी आहे का काय फॉर्म्युला, नाही. इथे काय करावं लागेल, इथे दोन्ही फंक्शन कसे आहेत फंक्शन रेस टू फंक्शन आहे. या टाइपच्या प्रॉब्लेम मध्ये काय आहे फंक्शन रेस टू फंक्शन. मग हा मला डोक्यावरचा एक्स पुढे आणायचा असेल, तर पुढे जर आणायचं असेल तर कोणतं फंक्शन यूज करावं लागेल, डोक्यावरचा एक्स किंवा डोक्यावरची जी काय फंक्शन पॉवर जी असेल ते पुढे कधी येणार, म्हणजेच मल्टिप्लायला ज्यावेळेस तुम्ही लॉग अप्लाय कराल त्यावेळेस ती पॉवर काय असणार पुढे येणार आणि मल्टिप्लायला होऊन जाईल, बरोबर. x जर याला मी लॉग अप्लाय केला y इज इक्वल्स टू, सपोज y इज इक्वल्स टू x, हा डोक्यावरचा एक्स त्याची डेरिव्हेटिव्ह जेव्हा फाइंड आउट करता येईल ज्यावेळेस हा एक्स मल्टिप्लायला येईल त्यावेळेस. मग हा डोक्यावरचा एक्स खाली कसा उतरवणार, ज्यावेळेस त्याला लॉग अप्लाय केला तर येईल. म्हणजे मला लॉग एका साईडला अप्लाय करता येईल का, नाही. केला अप्लाय तर दोन्ही बाजूला अप्लाय करायला लागेल. सो अप्लाय लॉग ऑन बोथ साइड, म्हणजे जर लॉग अप्लाय केला तर काय येईल लॉग ऑफ x आणि लॉगॅरिथमच्या प्रॉपर्टी आहे लॉग टू द बेस m रेस टू n जर असेल तर हा जो पॉवर आहे ती पॉवर पुढे मल्टिप्लायला येते, दॅट इज n लॉग टू द बेस a इंटू n, बरोबर की नाही. ही पॉवर पुढे आणण्याची पॉवर कोणाकडे आहे, ही डोक्यावरची पॉवर आहे, ती पुढे आणण्याची स्ट्रेंथ कोणामध्ये लॉगॅरिथम मध्ये, म्हणजे हा एक्स पुढे येईल एक्स इंटू लॉग एक्स अँड देन यूज डेरिव्हेटिव्ह u इंटू v रूल. आता हे एक फंक्शन झालं आणि लॉगॅरिथमिक हे दुसरं फंक्शन झालं, तर इथे मला प्रोडक्ट रूल यूज करता येईल आणि त्या फंक्शनची डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करता येईल.
समजते का लॉगॅरिथम काय यूज करायचं आहे. ह्या ज्या टाईपचे फंक्शन असतील त्या फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह डायरेक्ट फाइंड आउट करता येणार नाही. तो डोक्यावरचे जे काय फंक्शन आहे त्याला अगोदर खाली उतरावं लागेल, म्हणजे तो काहीतरी मल्टिपल मध्ये आला पाहिजे. आणि मल्टिपल मध्ये कधी येईल, ज्यावेळेस तिथे लॉग अप्लाय केला तरच हा एक्स खाली येईल. राईट, म्हणजे याला काय करावं लागेल, मला जे काय फंक्शन असेल त्या फंक्शनला काय करावं लागेल, लॉगॅरिथम अप्लाय करावं लागेल. असो काही कॉम्प्लिकेटेड एक्झाम्पल्स असतात, भरपूर फंक्शन एक साथ मल्टिपल मध्ये दिलेले असतात. राईट, सपोज एक फंक्शन असेल y इज इक्वल्स टू 7 रेस टू x मायनस 4 अपॉन x प्लस 3 इंटू एक्स स्क्वेअर प्लस 5. त्या टाईपचे जे फंक्शन असेल तर या टाईपच्या फंक्शन मध्ये कसं तुम्ही यूज करणार, डेरिव्हेटिव्ह जर फाइंड आउट करायला लावली, सपोज हे फंक्शन आहे, त्या फंक्शनची तुम्हाला डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करायचे. डेरिव्हेटिव्ह कशी फाइंड आउट करणार मग या टाईपची प्रॉब्लेमची, रेस टू पॉवर म्हणजे 1/7 पॉवर आहे. ह्या जे फंक्शन आहे दॅट इज एक्स मायनस 4 रेस टू 1/7 अपॉन एक्स प्लस 3 इंटू एक्स स्क्वेअर प्लस 5 रेस टू 1/7. 7 पॉवर घेतलेली आहे. राईट, याला तुम्हाला डिफरन्शिएट करायचंय विथ रिस्पेक्ट टू एक्स. त्याची डेरिव्हेटिव्ह काढायची तुम्हाला. मग डेरिव्हेटिव्ह कशी काढणार, इथे ते यू अपॉन व्ही रूल वापरता येईल का, वापरायचं असेल तर ह्या दोघांचा अगोदर प्रोडक्ट करावं लागेल. हे दोन्ही फंक्शन मल्टिपल मध्ये. राईट, मग हे जर ही कॉम्प्लिकेटेड म्हणजे खूप सारे फंक्शन एकत्र आले तर तुम्हाला तिथे यूज काय करावं लागेल, लॉग. कारण की लॉगॅरिथम मध्ये प्रॉपर्टी आहे, लॉगॅरिथमचे बेसिक फॉर्म्युले जे की तुम्ही लास्ट लेक्चरला लास्ट इयरला पाहिले, सॉरी लास्ट लेक्चरला नाही, लास्ट इयर म्हणजे 11th स्टँडर्ड मध्ये पाहिले. लॉग टू द बेस ए m into n which is equal to log of m plus log of n. हे पाहिले की नाही लास्ट इयर मध्ये, log to the base a m into n is equals to log m plus log n. Also log to the base a m over n which is equals to log of m minus log of n. हे फॉर्म्युले तुम्ही लास्ट इयर मध्ये पाहिलेले आहेत, ते फॉर्म्युले यूज करायचे आणि ह्याची काय करणार, डेरिव्हेटिव्ह फाइंड आउट करणार. आता हे एक फंक्शन झालं आणि खालचं एक फंक्शन म्हणजे इथे लॉग एम अपॉन एन रूल यूज करणार, दॅट इज लॉग एम मायनस लॉग एन. डिनॉमिनेटरला ह्या दोघांचा पुन्हा प्रोडक्ट आहे, अगेन लॉग ए प्लस लॉग बी यूज करणार, दॅट इज लॉग ऑफ एम. हे जर यूज केलं तर तुम्हाला डेरिव्हेटिव्ह इझिएस्ट वेने फाइंड आउट करता येईल. ओके, आता समजलं असेल की लॉगॅरिथमिक फंक्शन डेरिव्हेटिव्ह मध्ये काय यूज करायचे ते. कारण की कॉम्प्लिकेटेड फंक्शन ऑफ अ फंक्शन जर आलं, एका फंक्शन दुसऱ्या फंक्शनच्या पॉवर मध्ये आलं तर त्या फंक्शनची डेरिव्हेटिव्ह तुम्हाला इझिएस्ट वेने फाइंड आउट करायची असेल तर लॉगॅरिथम तुम्हाला यूज करावं लागेल. ओके, तो लॉगॅरिथमचे काय बेसिक फॉर्म्युले ते साईडला मी लिहून देते जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना यूज पडेल. सो लास्ट इयर मध्ये काय फॉर्म्युले जे की आत्ताच लिहून दिले तेच फॉर्म्युले यूज करायचे. साईडला लिहून देते पहा, लॉगॅरिथम दोन टाईपचे असतात हे माहिती असू द्या, नॅचरल लॉगॅरिथम आणि कॉमन लॉगॅरिथम. नॅचरल लॉगॅरिथम म्हणजे बेस काय असणार त्याचा, ई. लॉग टू द बेस ई इज इक्वल्स टू 1. ओके, नाउ log to the base a m into n is equals to log m plus log n. फॉर्म्युले हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना यूज करायचे. तो साईडला इथे लिहून ठेवते. हे सगळे फॉर्म्युले असतील, हे फॉर्म्युले तुमच्याकडे आता तुम्ही ज्यावेळेस लेक्चर पाहता त्यावेळेस सगळ्याच गोष्टी तुमच्या शेजारी अवेलेबल असतील असं नाही. सो ज्यावेळेस प्रॉब्लेम मी घेते त्यावेळेस साईडला तुम्हाला फॉर्म्युले दिसतील, जेणेकरून जो काय प्रॉब्लेम चालू असेल तो तुम्हाला लगेच समजेल. साइड बाय साइड फॉर्म्युले पाहणार, प्रॉब्लेम मध्ये काय यूज केले तेही कळेल. ओके, लॉग ऑफ m ओव्हर n, लॉग टू द बेस a m ओव्हर n इज इक्वल्स टू लॉग टू द बेस a m मायनस लॉग टू द बेस a इंटू n. ओके, लॉग a m अपॉन n इज इक्वल्स टू लॉग m मायनस लॉग n. लॉग e ची व्हॅल्यू काय असते 1. लॉग e असं लॉग ऑफ m रेस टू n जर असेल तर ही पॉवर पुढे आणण्याची पॉवर लॉगॅरिथम मध्ये असते, n लॉग m. असो लॉग e ची व्हॅल्यू 1 असते. लॉग e इज इक्वल्स टू 1. लॉग e इज इक्वल्स टू 1. हे 4 फॉर्म्युले जरी लक्षात ठेवले तरी लॉगॅरिथम मध्ये काही डाऊट तुम्हाला राहणार नाही, लॉगॅरिथम समजून जाईल. पहा इथे करस्पॉन्डिंग एक्झाम्पल पहा.
find dy by dx if find dy by dx if y is equals to function है x e raised to x e raised to x ओके आता x e raised to x आहे हे एक फंक्शन आहे x e raised to x बरोबर y is equals to x e raised to x हे अल्जेब्राइक फंक्शन आहे e raised to x हे एक्सपोनेन्शियल फंक्शन आहे म्हणजे हे कोणत्या टाइप मध्ये आलं f raised to g f एक फंक्शन असणार आहे g एक फंक्शन असणार आहे हे एक फंक्शन दुसऱ्या फंक्शनच्या पॉवर मध्ये आलेले म्हणजे फंक्शन आपण फंक्शन आलेले म्हणजे काय करावं लागेल हा जी जर मला खाली उतरवायचा असेल तर इथे काय करावं लागेल मला लॉगॅरिथम अप्लाय करावं लागेल दोन्ही साइडला ओके सो x is equals to हा जर लॉग पहिल्यांदा दिलेलं फंक्शन कन्सिडर करणार दॅट इज लेट इज y is equals to x e raised to x हा e raised to x पुढे आणण्याची स्ट्रेंथ कोणामध्ये लॉगॅरिथम मध्ये दोन्ही बाजूला लॉग अप्लाय करा अप्लाय लॉग ऑन बोथ साइड किंवा टेकिंग लॉग ऑन बोथ साइड टेकिंग लॉग ऑन बोथ साइड दोन्ही बाजूला लॉग घ्या दॅट इज log y is equals to log of x e raised to x x e raised to x now हा e raised to x पुढे मल्टिप्लाय लाईल by using formula log of m raised to n is nothing but n into log of m म्हणजे तो n काय असेल पुढे मल्टिप्लाय लाईल n nothing but e raised to x that is e raised to x into log of x this is log of y and then taking its derivative that is differentiate with respect to x now differentiate with respect to x so derivative of log y log of something is log x derivative काय 1 upon x so ही derivative कोणाची आहे log y ची so log of something is 1 upon something that is and then derivative of y ही derivative कोणाची आहे y ची log of y is 1 upon y and then multiply derivative of y so y ची derivative काय dy by dx which is equals to now e raised to x this is exponential function and log x is logarithmic function this is u and this is v then use product rule that is derivative of y is equals to u into v is nothing but dy by dx is equals to again u as it is ठेवा derivative कोणाची घेणार v ची plus v as it is ठेवा derivative कोणाची घेणार u ची so here u is nothing but e raised to x and v is nothing but log of x use this definition that is e raised to x into d by dx of log x plus log x as it is ठेवा derivative of e raised to x now again e raised to x as it is ठेवा derivative कोणाची घेणार log x ची derivative of log x is 1 upon x so 1 upon x e raised to x derivative 1 upon x plus log x as it is ठेवणार e raised to x derivative e raised to x derivative e raised to x into e raised to x that is e raised to x upon x plus log of x into e raised to x दोघांमधून काय कॉमन काढता येईल e raised to x इथे e raised to x आहे इथे e raised to x आहे दोघांमधून e raised to x कॉमन घ्या so in bracket 1 upon x plus log of x this is 1 upon dy by dx 1 upon dy by dx but we have to find dy by dx so हा जो काही 1 upon y तो पुढे नेणार तो मल्टिप्लाय ला होईल that is dy by dx is equals to y into e raised to x in bracket 1 upon x plus log of x again we know that what is y is equals to x e raised to x again resubstitute the value of y that is x e raised to x into e raised to x in bracket 1 upon x plus log of x this is dy by dx this is dy by dx example समजलं असेल याच्या करस्पॉन्डिंग जे एक्सरसाइज असेल त्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा ट्राय करा काही डाउट्स असेल तर विचारले तरी चालते थँक्यू